कटारिया टेक्निकल चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांना विनंती करतो की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आज आपण CSC कॉमन सर्व्हिस सेंटर जे आपले सरकार सर्व्हिसेस आहेत, आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण सर्व्हिसेस बघणार आहोत. प्रत्येक सर्व्हिसेस जसं CSC ID क्रिएट केल्यानंतर मी म्हणलं होतं की तुम्हाला प्रत्येक सर्व्हिसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण वीज बिल कसा भरला जातो या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची काय काय प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, ते आज आपण माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, तर तुम्हाला गव्हर्नमेंट CSC ID ज्यावेळेस मिळेल तर ही वेबसाईटवर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे सगळ्या सर्व्हिसेस चा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, तो युजर ID आणि पासवर्ड जो तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं मागच्या सेशन मध्ये, ID क्रिएट झाल्यानंतर हे सगळे सर्व्हिसेस तुम्हाला मिळतात, जे तुम्ही सर्व्हिसेस तुमच्या कस्टमरला देऊ शकता. तर जसं की बघितलं तर इन्शुरन्स आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, रिचार्जेस आहे, युटिलिटी आहे, बिल पेमेंट आहे, वॉटर आहे, ट्रॅव्हल आहे, एज्युकेशन आहे, फायनान्स आहे, हेल्थ आहे. तर आज मित्रांनो तुम्हाला मी BBPS मधून BBPS ऑप्शन मधून वीज बिल कसा भरला जातो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बरेचसे सुविधा आहे, सर्व्हिसेस आहे. बघा मित्रांनो, एकाच टॅब मध्ये तुम्हाला BBPS च्या टॅब मध्ये सर्व सर्व्हिसेस मिळतात. जसं की ब्रॉडबँड सर्व्हिस आहे, केबल TV, DTH रिचार्ज आहे, वीज बिल आहे म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल पेमेंट, फास्टॅग, गॅस, लँडलाईन, हेल्थ, LIC, लाईफ ऑफ इन्शुरन्स जे प्रीमियम जे आहे ते तुम्ही इथं भरू शकता. पोस्टपेड बिल, लोन पेमेंट, वॉटर बिल. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो वीज बिल कसं भरलं जातं. तर तुम्हाला मित्रांनो इथं काय सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही ज्या स्टेट मध्ये आहे, ज्या राज्यामध्ये आहे तिथं तुम्हाला तो सिलेक्ट करायचा आहे. मित्रांनो बघा, लेफ्ट साइडला तुम्हाला असा एक ऑप्शन येईल, कंझ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट. तर कंझ्युमर नंबर मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेला आहे की कंझ्युमर नंबर तुमच्या बिलावर येतो. जसं ग्राहक क्रमांक नंबर तुम्हाला दिसेल तर तुम्हाला ग्राहक क्रमांक नंबर इथं टाकायचा आहे मित्रांनो. जसं की आता मी इथं ग्राहक क्रमांक नंबर टाकत आहे. आणि त्याच्या शेजारी आहे बिलिंग युनिट, म्हणजे तुमचा जो लोकेशन आहे तो लोकेशन, त्याचा नंबर असतो बिलिंग युनिट, तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि कस्टमरचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आणि जर तुमचे दोन कंझ्युमर नंबर म्हणजे ग्राहक क्रमांक नंबर आणि बिलिंग युनिट असेल तर तुम्ही बिलही बघू शकतात की लेटेस्ट मध्ये बिल आलेलं आहे. जसं की मला बिल आलेलं आहे बघा मित्रांनो, कस्टमरचं नाव आलं इथं, कंझ्युमर नंबर आला आहे, बिल नंबर आलेला आहे. आणि इथं जर बघितलं मित्रांनो तर हा जो बिल आहे तो जून महिन्याचा बिल आहे, जो 7 जुलैला तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पेमेंट करायचं आहे. तुम्ही 10 रुपीज पर्यंत तुम्ही कस्टमरला चार्ज करू शकता. तर 650 बिल आहे मित्रांनो. आणि तो लेट बिल झालेला आहे. तर आता आपण इथं तो 650 बिल भरत आहोत मित्रांनो. तर तुम्हाला इथं मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं तुमची जी वॉलेट पिन आहे ती पिन टाकायची आहे आणि वॉलेट मध्ये तेवढा बॅलन्स ठेवायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो मी इथं पे करत आहे.
बघा ऑथेंटिकेट वॉलेट झालेलं आहे, अमाऊंट डिडक्ट झालेली आहे आणि मित्रांनो बघा मी इथं बिल पेमेंट सक्सेसफुली पेड केलेलं आहे. तर ऑनलाईन बिल तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल तुम्ही अशा माध्यमातून पेमेंट करू शकता आणि कस्टमरला जर रिसिट हवी असेल तर तुम्ही प्रिंटही देऊ शकता किंवा तो बिल इथं डाउनलोडही करू शकता मित्रांनो. सोपं आहे. बघा इथं मित्रांनो तो बिल डाउनलोडही झालेला आहे आणि तो बिल डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही त्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातूनही सेंड करू शकता किंवा त्याची बिलची प्रिंट काढून तुम्ही त्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बिल पेमेंट CSC च्या माध्यमातून तुम्ही करू शकता मित्रांनो. सोपं आहे. जसं की बघा हा बिल जनरेट झालेला आहे आणि बिल पेमेंट केल्यानंतर याची रिसिट पण आपल्याला इथं आलेली आहे मित्रांनो. हो बा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चित लाईक करा आणि आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल तर त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.